आता इथे तुम्ही बघू शकता आमच्या घरातले आजारी माणूस बघा कसे दिसतात आहेत, काय करतात ते बघा. आता तुम्हाला सांगतो ही संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्ही इकडे टाईम बघू शकता. इकडे टाईम बघा 6:30 वाजलेत. सकाळी उठली आहे 9 वाजता. 9 ते 5 झोपून होती पूर्ण. रात्री पण झोपून होती. रात्री मी असं लक्ष ठेवतो 2-3 वेळा मी उठतो आणि बघितलं की मम्मी झोपली आहे की नाही, तर मम्मी झोपलेलीच होती. पण आता सकाळी उठून बघितलं तर उठत नाही होती. हां, उठतच नाही. आणि का उठत नव्हती? उठायची ताकदच नाही होती. तुम्ही सांगा की तुमच्या इकडे पण असं कंटाळ्यासारखं वाटतंय का? आता वातावरण पण असं झालं ना की पाऊस पडतोय, ऊन पडतोय, पाऊस पडतोय, एकदम असं झोपेसारखं वाटतंय ना पूर्ण. एनर्जीच नाही होती सकाळपासून. म्हणजे मी आजारी आहे पण मनाने आजारी नाही आहे. मनाने आजारी नाही पण शरीराने आजारी आहे. शरीराने असली तर असू दे पण मन तर चांगला पाहिजे. आणि आजारी आहे तर आजारी आहे बोलायचंच नाही. माझी तब्येत ठीक नाही, माझी तब्येत ठीक नाही, मी आजारी आहे असं बोलायचंच नाही. मग ते डोक्यात राहतो मी आजारी आहे. मग मी तुला बोलली ना उठायच्या आधी, आता मी काय आजारी थोडी आहे. मला हे नको खाव ते नको खाव करत राहतो. मग खाल्ल्याशिवाय मी ठीक होणार आहे का? म्हणून मी पटकन उठले. मी आजारी नाही म्हटलंय तुला, बोलले ना मी आजारी नाही आहे. काय प्रॉब्लेम मला असं वाटतं माहितीये का, तुम्ही म्हणता ना की असं सांगितलं होतं की तुम्ही ओल्ड रेसिपीज तर दाखवाच पण त्यासोबत तुम्ही जरा मम्मीचे अपडेट सुद्धा द्या की काकू काय करते आणि काकू कसे आहेत. तर मला असं वाटलं की आम्ही काय केलं, डॉक्टरांनी सांगितलं की मीठ एकदम कमी करा. मीठ एकदम कमी करा ना तर त्यांचं जेवण एकदम अळणीसारखं झालं. आणि त्यांनी ना जेवण मध्ये बोलतात ना जेवणच खायला होत नाही त्यांना. जेवणच खात नाही मी. हा म्हणजे मग त्या काय जेवणार ना, उलट चांगली जेवून गेलेली त्याचा उलटा परिणाम होतो इकडे. आणि असं नाही की मम्मीला काय बीपीचा प्रॉब्लेम आहे किंवा अजूनही नंतर चेक केला बीपी नॉर्मलच आहे मम्मीचा. त्याच वेळी मम्मीचा बीपी शूट झाला होता, वाढला होता. फक्त आता आम्ही काय कंट्रोल करणार आहे, मम्मीचं जेवण फक्त परत नॉर्मल करणार आहे मी. जसं सॉल्ट इंटेक होता तसंच फक्त एक गोष्ट कंट्रोल करणार आहे, कोणती सॉल्टी वस्तू म्हणजे बोलतो तर खारट वस्तू ज्याच्यात लोणच्यात जास्त मीठ असतो किंवा आपण वेफर खातो ना सॉल्टेड. पण मला तर वाटतंय ना मी सगळं खाल्लं पाहिजे पहिल्यासारखं. नाही बरोबर आहे, पहिल्यासारखं सर्व खा, फक्त जास्त असं काय करू नको. आणि मम्मीला आता आणि काय होतं तुम्हाला अजून एक सांगायचं आहे इकडे, म्हणजे हे ऑब्झर्वेशन आहेत माझे की काल परवा मम्मीने वॉकिंग केली पण काय होतं माहितीये का, आजारी पेशंट पण जास्त वॉकिंग नाही करू शकत. ते जोरावरती केली पण मग परत बोलतात ना जरा विकनेस होतोय. तर आणि थकल्यासारखा थोडासा असतोच ना, शरीर थकतो ना थोडासा. तर आम्ही वॉकिंग पण असं ना ऑल्टरनेट 2 days 1 day नी करणार आहे आम्ही, जेव्हा एनर्जी असेल तेव्हाच. आणि सध्या तरी त्यांना खाण्यामधून एनर्जी आणि रेस्ट पाहिजे त्यांना जास्त तरी, है ना. आणि आता हे फ्रेश असं का होते मम्मी तू अशी फ्रेश? चांगलं वाटतं आता मी जरा माझ्या माणसांबरोबर बोलते ना 2-3 शब्द. तिला म्हणजे असं मी व्हिडिओ निमित्ताने उठवलं आहे आणि मग ती उठली बघा, नाही तर ती अशी ह्या इकडे दिसतं हे जे सकाळपासून. आता तुम्हाला दाखवतो इकडे काय काय बघा. एनर्जीसाठी बघा इलेक्ट्रोल पावडर ठेवली आहे, नारळ पाणी ठेवलंय, गरम पाणी ठेवलंय, नॉर्मल पाणी ठेवलंय, असंच नॉर्मल. इकडे हे मम्मीचं सर्व असं चटई. आणि आता तू जाऊन ते फळं पण आणली. आणि तुम्हाला सांगतो इकडे बघा मी पार्सल पण मागवलंय, काहीतरी चांगलं हेल्दी मागवलंय. इकडे फ्रुट्स आणलेत बघा. आणि आपले हे सर्व असं असं काही ना काही वस्तू आहेच. तर कसं फ्रेश पण वाटलं पाहिजे ना मम्मी. सारखं ना आजारी माणूस सारखा झोपून, पण असं आजारी माणूस झोपून पण राहतो त्याला पण ताकद नसते. असं काय मुद्दाम कोण झोपत नाही आणि मुद्दाम आजारी पडत नाही, बरोबर ना. प्रॉब्लेम येतो तेव्हाच माणूस आजारी पडतो. मग तुझ्या ह्याच्यासाठी प्रत्येकाने पण घरात आजारी माणसाची काळजी घ्यायला पाहिजे. असं नाही की मी कमजोर आहे म्हणजे मी आजारी, म्हणजे तशी आजारी नाही मी, बरोबर ना. थोडाशासाठी तो जरा टाइम तसा आला होता, बरोबर. तर तुझ्या ह्याच्यासाठी ना मी आता मम्मीला असं विचार करत होतो की असं बाहेर फेशियल साठी नेऊ किंवा पार्लर मध्ये नेऊ, पण बोललो आता कुठे पार्लर मध्ये नेणार. पार्लर मध्ये जाता मम्मीसाठी मी अजून काहीतरी आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो आता. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है की आपल्याला माहिती आहे ना, तो फेशियल ग्लो जो सॅलून मध्ये जाऊन मिळतो, तर मला असं प्रश्न वाटतं की तो आपल्याला घरी का नाही मिळत. घरी आपण काय करतो, हळद लावतो, म्हणजे हळद आणि बेसन लावतो, तरी पण त्याने होत नाही. आणि कधी कधी हळद बेसन दुधामध्ये मिक्स करून पण लावतो, तरी पण आपल्याला ते समाधान नाही वाटत. ते दोन्ही लावून पण एवढा बोलतात ना सॅलून मध्ये कसे लावतात तसं नाही मिळत ना आपल्याला, नाही मिळत. पण सलून मधलं पण एक असतं की तिकडे जावा, सर्वात आधी लाईन लावा, वेटिंग करा,
वेटिंग केल्यानंतर त्यांचे प्रोसिजर्स विचारा, नंतर त्यानंतर मग आपल्याला त्याचे पैसे पण द्यावे लागतात, ते पण 1000 रुपयेपर्यंत असतं. तर एवढी खटपट असते सलून मध्ये जायची. तर असं झालं की सलून मधला पॅक मी तुम्हाला जर घरी दाखवलं तर बरंच आहे ना. आणि हे सर्व पॉसिबल आहे न्यूडच्या 30 मिनिट्स DIY मेकओव्हर फेशियल किट सोबत. आता या पॅकेट्समध्ये पण 6 पॅकेट्स होते. एक क्लिन्झिंग मिल्क, एक एक्सप्लोटिंग फेस स्क्रब, एक आपलं मसाज क्रीम, एक नंतर मास्क, फेस मास्क, नंतर फेस सिरम आणि सनस्क्रीन. हे सर्व 6 पाकिट होते बघ. म्हणजे हे सर्व 6 पाकिटं लावली तर आपल्याला सलून सारखं लुक येणारच ना. म्हणजे ही 6 पाकिटं एकदम लावायची, पाठोपाठ लावायची, जसं तिकडे पूर्ण कशी थेरपी करतात तसं. तर आज इकडे मम्मीचा मी मेकअप करणार आहे. तर मम्मीचा फेस बघा पूर्ण पाण्याने धुतलेला आहे ना चांगला. आता सर्वात आधी आपण एक क्लिन्झिंग मिल्क घेणार आहे आणि मम्मीच्या फेसला लावणार आहे. असं 2 मिनिटं सर्क्युलर मोशन मध्ये. आणि ते बघा ते ऍब्झॉर्ब होतं ना असं मध्ये आतमध्ये, ते व्हाईट राहतं ना, त्याचं सर्व इकडे नेक बिग पासून सर्व. आता इकडे बघा 5 मिनिटं झालेले आहे सर्व लावून पहिलंच पॅक. आता 5 मिनिटं झाल्यानंतर जराशा आपला ओला कपडा असेल त्याने पुसून टाकायचं तोंड मानेला पण लावलेस ना सर्व, चीन तेवढा लावलाय तेवढा पुसून काढायचं ना. हे झालं स्टेप नंबर 1. आता आपण करणार आहे स्टेप नंबर 2. ते आहे एक्सप्लोरेटिंग फेस स्क्रब. आपण ते पण 5 मिनिटासाठी करणार आहे. ही जरा चिकट आहे ना. ही वेगळी आहे जरा, ही जरा दाणेदार असे. हे जरा चांगलं वाटतंय. लावायचं सर्वीकडे लावायचं तेच, जसं आता सर्वीकडे लावलं होतं ना, फेस चीन नेक असं सर्वीकडे लाव. आता इथे बघा फेस स्क्रब लावून पण 5 मिनिटं झाली. आता तू परत आपल्या ओल्या टॉवेलने जरा पुसून काढ सर्व, जिकडे जिकडे लावलेस ना सर्व पुसून काढ. हे झालं स्टेप नंबर 2. आता आपण घेणार आहे, इकडे स्टेप नंबर 2 ठेवलं. आता आपण घेणार आहे स्टेप नंबर 3. ते आहे मसाज क्रीम आणि ते पण आपल्याला 10 मिनिटासाठी वापरायचं. आता इथे बघा हे कसं, हे दुधासारखंच आहे ना, ते पण दुधासारखं आणि हे मऊ आहे जरा. आता हे लाव पूर्ण फेसला आणि हे तुला असं फेस पॅक सारखं असं सर्क्युलर मोशन मध्ये फिरवत राहायचंय. आणि हे आपल्याला 10 मिनिटं ठेवायचं आहे बघा. 10 मिनिटं झाली बरोबर. चला पुसा. स्टेप नंबर 3 झालं. आता आपलं हे न्यूडचं फेस मास्क स्टेप नंबर 4. म्हणजे आपल्याला हे फेस मास्क 10 मिनिटं लावायचं. तसं बरं वाटतंय, जरा फ्रेश वाटतंय ना. आता इकडे आपला 4था पॅकेट फेस मास्क घेतो हातावर. आता एवढं फेस मास्क थोडासा वास होतो. फेस मास्क लावा. असं हे नाही करायचं, लावायचं त्याला असं असं चोलायचं नाही. आणि डोळ्याच्या खाली नको लावे. आता इथे बघा 10 मिनिटं झाली. आता मम्मी तोंडून येणार आहे. आता हे पुसायचं नाही, तोंडून यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता सलून सारखा फेशियल आपल्या घरी सुद्धा होऊ शकतं. आणि ते पण कशामुळे पॉसिबल आहे, न्यूडचं 30 मिनिट्स DIY मेकओव्हर फेशियल किट. आणि आपले जे हार्श केमिकल असतात जसे पॅराबिन, सल्फेट, DEE, फॉर्मॅल्डिहाइड, MSG ह्या सर्वांपासून पण ते फ्री आहेत. आणि हा प्रोडक्ट एकदम स्किन फ्रेंडली आहे. आणि ह्याची सर्व परचेस लिंक Amazon किंवा फ्लिपकार्टची मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्कीच चेक करा. आणि त्यासोबत तुम्ही ह्या प्रोडक्टला www.neud.co.in मध्ये पण चेक करू शकता, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन न्यूडच्या. ह्या रेसिपीचं नाव आहे क्रीम ऑफ मशरूम रेसिपी. जर हातावर सांडली ही रेसिपी मम्मी बरी झाल्यानंतर मम्मी तुम्हाला बनवून पण दाखवेल, है ना. आणि ही मम्मीला खूप आवडायला लागली. ऍक्च्युली ही कितींदा मागवली असेल मम्मी तू ह्याच्या अगोदर पण? तेव्हा ताईने 2-3 वेळा मागवली. कशी दिसते बघा ती. आता ही आपल्याला बाहेरून कितीला पडली माहिती काय? MRP आहे 160. रोज नाही पण कधी कधी खायला पण बरं ना जरा बाहेरचं काहीतरी. आणि ती म्हणजे डिस्काउंट देऊन 100 पर्यंत 115 रुपयाला आली आपल्याला ही. आणि असे 4 बाउल होणार आपल्याला, 4 4 मम्मीला, मला, भाईला, काजल. मागवला तर कसं आपण एकटाच नाही पिऊ शकत ना, सर्व फॅमिली खाते. पण आम्ही काय करतो माहितीये का, आमचा ठेवतो, कारण मम्मीला जर परत प्यायला वाटलं तर मम्मी पिते. पण 2 बाउल तरी पिते मम्मी अशी, आहे ना. चांगलं. आणि त्यात मशरूम आहेत, दाखव ना, है ना. ह्या रेसिपीमध्ये मशरूम असे पण, मशरूम मम्मी मिक्सरला लावून पण त्याची हे करतात, पातळ करतात. आणि ह्याच्यात क्रीम टाकतात आणि असं बनवलं जातं हे. चला आता मम्मीला हे खाऊ द्या. असं आमच्या ना घरी जरा उलट आहे. आता माणसाला वाटेल की मी मम्मीला शूटिंगसाठी उठवलं, पण मी फॅक्ट तुम्हाला सांगतो की मम्मी बघा आता पाठी सूप तर पिते. मी ॲक्च्युली मम्मीला बोललो, सकाळपासून बोलतो उठ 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 काहीतरी फ्रेश हो, कारण ती सकाळपासून झोपली पण होती. रात्री 11:30ला झोपली ती आणि 8:30ला उठली. मग तिला नाश्ता दिला, पोहे दिले, ॲपल दिला, गरम पाणी दिला, पोहे दिले. पोहेनंतर मग तिला मॉर्निंगचं जे औषध होतं ते दिलं. नंतर जेवणामध्ये आज काय काय होतं मम्मी, काय काय बनवलं होतं? डाळ भात, पापडीची भाजी, तांदळाची भाकरी
आणि भेंडीची भाजी एवढं सर्व होतं. ती जेवली, नंतर त्याचं औषधं पण घेतलं, पण ती झोपून खाते झोपते ऍक्टिव्हच नव्हती. तर मम्मीला बोललो तू का, म्हणजे तुला काय आलं, एकदम थकावट होते. ते मम्मी बोलते मला थकावट होते. तर मी गेलो बाहेर. मम्मी मला बोलते तू काय शूट तर करत नाही. मी बोललो असं कसं शूट करणार, चांगलं नाही वाटत ना. तर मी गेलो बाहेर, फ्रुट्स आणायला गेलो. आता संध्याकाळचं फ्रुट्स पण आणलं आणि ताईनी हे पण ऑर्डर, ताईला पण सांगितलं बघा, म्हणून ताईनी हे असं ऑर्डर केलं. कारण ती बोलली की मला बोलतात ना की जेवायला पण वाटत नाही, म्हणजे जेवली ती पण एकदम कमी जेवते. तर मग ताईला आणि मला आला टेन्शन, मग आम्ही शेवटी हे मागवलं बघा. पण ती आता मी बाहेरून आल्यावरती ती रेडी पण झाली बघा. म्हणजे तिला ना शूटिंग आणि युट्यूब हे खूप आवड आहे तिला त्याची, है ना. त्या निमित्ताने तर ती रेडी झाली. त्याच्यामुळे ते तू म्हटलं ना करतो शूटिंग उठ म्हणून मी पटकन गेली, आंघोळ केली आणि तयार होऊनच आली बाहेर. चल ते आता समोर पी, सर्वांच्या समोर सर्व. असं नाही की मला पप्पू जबरदस्तीने शूटिंगला करतो. नाही, इकडे टोटली उलट आहे. मी तुम्हाला सांगतो, काही नाही केलं तरी चालेल, तू फक्त मला असं जरासं बोलताना दाखव. मी उलटा सांगतो, मी इकडे उलटा मी तुम्हाला सांगतो, मी शूटिंग अलाउड नाही करत मम्मीसाठी, आणि मम्मी इकडे मला फोर्सफुली शूट करायला लावते. कोणतीही गोष्ट असू दे, ती ॲम्ब्युलन्समध्ये असू दे किंवा काही असू दे, ते बोलतात की माझ्या माणसांना पण दिसू दे की मी एवढं वर्ष राहिली तर चांगली गोष्ट तर वाईट गोष्ट सर्वच दिसली पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो मी ॲम्ब्युलन्समध्ये शूट नाहीच करणार होतो. मी माझं काय झालं तरी माझं शूट केलंच पाहिजे तू, असं मी त्याला सांगितलं. ICU मध्ये होती ना तेव्हा पण मी त्याला डॉक्टर कडून बोलवून घेतलं. मम्मीनी खालून मला बोलवून घेतलं. हा, खालून बोलवून घेतलं. मोठे डॉक्टर आले होते मोठे, त्यांना सांगितलं माझा मुलगा बाहेर बसलेला आहे, 2 दिवस झाले तो आतमध्ये आलेला नाही, त्याला पहिलं बोलवा, मला बघायचं आहे. मग पप्पूला बोलवलं, पप्पूला म्हटलं माझं शूट कर ना जरासं. मग ती डॉक्टर पण आली आपल्याजवळ आणि तिने मग फोटो बिटो काढले माझ्या बरोबर. मला आवड येते अशा गोष्टी. मी, आणि तुम्हाला माहिती आहे ना मी पहिल्यापासून किती आवड आहे मला, आणि मी तुमच्या समोर यायला, तुम्ही मला बघायला, आणि माझे जे गोष्टी होतात ना ते मला तुमच्या समोर आणायला मला खूप आवडतं. बाबा आज पूर्ण दिवसात एवढी बोलली आहे, नाहीतर ती बाबा एवढ्या आता घाबरून टाकलेला. मी तर ताईला पण फोन केला, बाबा ही बा अशी कशी करते. मागितलं बघा, तिला माहिती आहे सुट्टी आली की मम्मी ठीक होईल. चला, कधी कधी समजू शकतो की एवढ्या वर्षभर आपलं मम्मी, माझ्या लग्नापासून ते नंतर किती काय प्रोसेस, किती काय सर्व झालं, तर ते जे थकावट आली आहे ना ती काय 5 दिवसात जाणार नाही, ते 1-2 महिने तर मम्मीला एनर्जी रिकवर करायला जाईल. मी सांगते पप्पूला, माझं जे काय असेल ना, मी झोपलेली असली ना तरी तू माझं शूट कर, जरासं तरी दाखव. 20 मिनिटाचा व्हिडिओ नको करू, 2 मिनिटाचा करून टाक असं, पण माझी बातमी सगळीकडे आली पाहिजे की मी काय करते, मी काय खाते, मी झोपते कशी, उठते कशी, हे पण सगळं माझ्या माणसाला समजायला पाहिजे. फक्त 2 महिने चांगलं खा, आराम कर, रेस्ट कर, आणि जी एनर्जी होती ना पहिली तुझ्याकडे ती एनर्जी रिकवर कर, म्हणजे आपण सर्व काय करूया सर्व एकदम फ्रीली माइंडेड. म्हणजे मला पण असं वाटणार नाही की आता तू जरा असं तरी शूट केला ना की मला जरा बरं वाटत जाईल. ते शूट नाही, पहिलं तू ते हे पी, पहिलं पिते, जरा असं शूट करत जा, मग मी ठीक होईल. तर असं मी बघा, एकदाच मला पण एक सजेशन तुम्हाला सर्वांना द्यायचं, स्पेशली लेडीजला, घराच्या हाऊसवाईफला, माझ्या सर्व बघणाऱ्यांना, इकडे पण आई आहेत आणि सर्व पण बघणारे जे आई असतील त्यांना मला एक रिक्वेस्ट आहे की एवढे पण दमू नका की त्या दमलेल्या पार्टला रिकवर करायला पण खूप वेळ लागेल. टायमिंगवर काय नाही काय स्वतःच्या बॉडीला देत राहा, हेल्दी खात राहा, एक्सरसाइज करा. आता मम्मी बघा आज आणि उद्या पण मम्मी वॉकिंग नाही करणार, एवढा मम्मीला थकावट आलेला आहे, म्हणजे एवढा बोलतात ना दमायला झालेला आहे. तर तुम्ही एवढ्या हदपर्यंत पण दमू नका, कारण पाठोपाठ इव्हेंट्स येत राहणार. तुम्ही पण लगेच समजून जा, लय इव्हेंट्स आलेत, लय कार्य होतं ते पुढे, तर आपल्याला दमायला होणार. त्याच्या अगोदरच रेस्ट घ्या किंवा त्याचं चांगलं खा किंवा काय बॉडीला डॉक्टरकडे चेकअप पण करा आणि स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या. इकडे मम्मीने स्वतःच्या हेल्थची काळजी नाही घेतली म्हणून हा प्रॉब्लेम झालेला आहे. बरोबर, ना. तू हेल्थची काळजी, तू स्वतःच्या बोलतात ना प्रकृतीची काळजी घेतली असं झालं असतं, नाही झालं असतं. आणि बघ इतर माणसं पण, जे मी असू दे तू असू दे, काय असं माहिती की इतर माणसं पण आपापल्या कामात काय ना काय बिझी असतात. मम्मी स्वतःच्या माणसांनी स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे, तर आणि दुसऱ्याला सांगितलं पाहिजे की बघ माझ्यासाठी हे करतं, दुसरा माणूस करेल. कधी कधी काय असं, मी पण माझ्या वेगवेगळ्या कामात बिझी होतो तर मम्मीकडे एवढं लक्ष नाही टाकू शकलो. मग तुम्ही सर्वांनी पण बघा, इकडून सीख घ्या, बघा इकडे आणि स्वतःच्या फॅमिलीला, आणि तुम्ही पण ऑब्झर्व करा की फॅमिलीमध्ये पण आपण करता करवता म्हणतात तसं, आपण जर कुटुंबामध्ये आहे, फॅमिलीमध्ये, आणि आपण आजारी पडलो तर मुलांना घाबरायला होईल असं एवढं आजारी नाही दाखवायचं. आजारी आपण असतो नाही, पण माझ्या हिशोबाने सांगायचं, जे काय होतं सांगायचं, मी आजारी आहे, मला काहीतरी त्रास होतोय ते सांगायचं.
असं, पण एवढं पण मी घाबरवलं नाही. पण स्वतःची हेल्थची काळजी घ्या तुम्ही सर्वांनी, हे मला सांगायचं आहे. एक वेळ अशी वेळ येऊ नका देऊ की म्हणजे खूप एक्स्ट्रीम वेळ मम्मीनी स्वतःवर आणली. ही खूप म्हणजे खूप एक्स्ट्रीम झालं हे. एवढं नाही फिरायला जायचं तरी पण मी म्हणायची चल फिरायला, चल फिरायला. आणि मोस्ट ऑफ द ट्रिप्स हे मम्मीनेच प्लॅन केले होते सर्व. आता गोव्याचा प्लॅन पण त्या दिवशी तुम्ही बघू शकता ना, आम्ही बसून प्लॅन केलं होतं, ते मम्मीच बोलली, मम्मीलाच होतं. आम्ही सर्वांनी प्लॅन कॅन्सल केलं होतं. मी बोललो एवढं उन्हात काय करणार आणि गरमीत काय करणार गोव्याला जाऊन. मी म्हटलं नुसतं जाऊन बघून तरी येऊया कसं गोवा आहे ते. मम्मीला असं हे करायचं होतं म्हणून प्लॅन मम्मीने केलं होतं ते. तर तुम्ही सर्वांनी पण आपली अशी काळजी घ्या, काय ना काय खात राहा आणि अशी वेळ आणू नका स्वतःवर. जे खायला होईल ते खायचं आणि हेल्दी खायचं, स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या, एक्सरसाइज करा, ब्रीथिंग एक्सरसाइज करत राहा. आणि तुम्ही पण ऑब्झर्व करा, अशी एक्सरसाइज करते ना, तुम्ही पण ऑब्झर्व करा की तुमच्या फॅमिलीमध्ये कोण वीक आहे का, किंवा त्यांच्यावर जास्त लोड पडत आहे का, किंवा ते आउट ऑफ डाईट किंवा आउट ऑफ शेड्यूल होतात. आउट ऑफ म्हणजे बोलतात ना, एक बाहेरच लाईनीच्या बाहेर चालले आहेत का, तर त्यांना पहिले तुम्हीच कंट्रोल करा. तुम्ही मम्मीचं उदाहरण देऊ शकता की बघा म्हणजे आपलं नॉर्मल घरातलं पण काम आणि रिस्पॉन्सिबिलिटी जास्त पण केली ना तरी प्रॉब्लेम्स होतात लाईफमध्ये. तर अशा एंडपर्यंत पोहोचू नका. आता मम्मीला बोलतात ना, काही ना काय करून आम्ही एनर्जी देणारच आणि पहिल्यासारखंच रिकवर करणारच, जशी पहिली होती ना तशीच. तर तुम्ही पण आमच्यासाठी प्रे करा. स्पेशली मीच अजून पण सांगतो, तुम्ही माझ्या मम्मीसाठी अजून प्रे करत राहा, कारण तुमच्या प्रेयरची खूप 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 गरज आहे आता. कारण प्रेयर्स असतील ना माणसाच्या पाठी तर माणूस लगेच रिकवर होणार. मग आता शूट केला म्हणून सगळी माणसं मला बघतील ना. चला, मला पण बरं वाटतं. तर पी, अजून तू सूप नाही पियालीस. पिते, मग कशी रिकवर होणार. पिते, दिलला दाखव. दिल बघ कशी झोपली आपली. पी ती पूर्ण पी.